the population. And in nature, we rarely find isolated single individuals. All individuals they live in group in a well-defined geographical area. They share or compete for similar resources. Potentially, they interpret and thus they form a पॉप्युलेशन. पॉप्युलेशन म्हणजेच नेचरमध्ये आपण क्वचित एखाद्याला आयसोलेटेड किंवा सिंगल इंडिव्हिज्युअल बघतो. आता हे जे इंडिव्हिज्युअल्स आहेत सिंगली राहत नाहीत, पण ते ग्रुपमध्ये राहतात आणि एक वेल डिफाईन जॉग्राफिकल एरियामध्ये ते राहतात. ते स्वतः जे सिमिलर रिसोर्सेस आहेत एकतर शेअर करतात किंवा त्यांच्यामध्ये त्याच्यासाठी कॉम्पिटिशन असतं आणि ते इंटरब्रीड करतात पोटेन्शियली आणि त्यामुळे त्यांचं एक पॉप्युलेशन तयार होतं. ऑल्दो इट इज अन इंडिव्हिज्युअल ऑर्गॅनिझम दॅट हॅज टू cope with the changes in the environment. It is at this population level that natural selection operates to evolve the desired traits. Population ecology, therefore, it is an important area of ecology because it links ecology to population dynamics, genetics and evolution. जरी एखादं इंडिव्हिज्युअल जे ऑर्गॅनिझम आहे त्याला एन्व्हायरमेंटच्या चेंज बरोबर त्याला स्वतःला कोपअप करावं लागतं, पण हे जे पॉप्युलेशन लेवलला त्याला हे करावं लागतं, कारण इथेच नॅचरल सिलेक्शन काम करतं आणि त्यामुळे जे डिझायर्ड ट्रेट्स आहेत ते इव्हॉल्व होतात. ओके, पॉप्युलेशन इकॉलॉजी म्हणूनच एक इम्पॉर्टंट एरिया आहे इकॉलॉजीचा, कारण ती इकॉलॉजी आणि पॉप्युलेशनला लिंक करते. पॉप्युलेशन डायनामिक्सला, जेनेटिक्सला, इव्हॉल्युशनला आणि इकॉलॉजीला लिंक करते. A population has certain attributes of its own which are different from those of an individual. ओके, म्हणजेच प्रत्येक पॉप्युलेशनसाठी एक स्वतःचं काहीतरी गुणधर्म आहे जो त्या एका इंडिव्हिज्युअल्सपेक्षा वेगळा असतो. बेसिक फिजिकल कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द पॉप्युलेशन आर इट्स साईज अँड डेन्सिटी. Size speaks for the number of individuals in a population, while density tells us number of the individuals per unit space in a given time. म्हणजे जर आपण बेसिक जे कॅरेक्टरिस्टिक्स पॉप्युलेशनचे आहेत ते दोन आहेत, पॉप्युलेशन साईज आणि पॉप्युलेशन डेन्सिटी. पॉप्युलेशन साईज जर आपण बघितली तर किती इंडिव्हिज्युअल्स त्या पॉप्युलेशनमध्ये आहेत हे म्हणायचं पॉप्युलेशन साईज. पण पॉप्युलेशन डेन्सिटीमध्ये किती नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल्स एका युनिट स्पेसमध्ये एक गिवन टाईमला प्रेझेंट आहेत हेही काय दाखवतं आपल्याला, पॉप्युलेशन डेन्सिटी दाखवतं. बिसाइड्स द साईज अँड द डेन्सिटी द अदर कॅरेक्टरिस्टिक्स इन्क्लूड नॅटॅलिटी, mortality, immigration, then e-migration, then age pyramids, expanding population, population growth, forms and biotic potential. An individual has birth and death, but the population has birth rate and death rate. म्हणजेच पॉप्युलेशन साईज आणि पॉप्युलेशन डेन्सिटीच्या व्यतिरिक्त काही कॅरेक्टरिस्टिक्स पण आहेत, जसं नॅटॅलिटी म्हणजे ग्रोथ रेट, मग बर्थ रेट म्हणता येईल, मॉर्टॅलिटी म्हणजे डेथ रेट, मग इमिग्रेशन म्हणजे किती लोक बाहेर चाललेत, मग ई मायग्रेशन म्हणजे किती लोक बाहेरून आलेत, एज पिरामिड्स, मग एक्सटेंडिंग पॉप्युलेशन, पॉप्युलेशन ग्रोथ फॉर्म्स आणि बायोटिक पोटेन्शियल. इंडिव्हिज्युअलमध्ये डेथ होते किंवा बर्थ होतं, पण पॉप्युलेशनमध्ये डेथ रेट होते आणि बर्थ रेट होते. ओके, फर्स्ट वी विल सी द नॅटॅलिटी. Natality is the birth rate of a population. It has the greatest influence on the population's growth. Natality is the crude birth rate or the specific birth rate. It is of two types. So, crude birth rate is used when calculating a population size, that is number of birth per 1000 population per year, whereas specific birth rate is used relatively to a specific criterion such as age. That is, if in a pond there were 200 carp fish last year and through reproduction 800 new fishes are added, taking the current population to 1000, we calculate the birth rate as 800 upon 200, that is equal to 4 offsprings per carp per year. ओके, म्हणजेच नॅटॅलिटी म्हणजे त्या पॉप्युलेशनचा बर्थ रेट. ओके,
आता या नॅटॅलिटीचा पॉप्युलेशन ग्रोथवर एक ग्रेट इन्फ्लुएन्स आहे. नॅटॅलिटी 2 टाईपची आहे, एक क्रूड बर्थ रेट आणि दुसरा आहे स्पेसिफिक बर्थ रेट. क्रूड बर्थ रेट आपण जेव्हा एखाद्या पॉप्युलेशनचं साईज कॅल्क्युलेट करतो त्यावेळेला आपण वापरतो. म्हणजेच 1000 पॉप्युलेशनमध्ये किती बर्थ झाले, ओके, त्या वर्षाला. आणि स्पेसिफिक जो बर्थ रेट आहे तो नेहमी एक स्पेसिफिक क्रायटेरियन वापरून केला जातो आणि इथे क्रायटेरिया वापरला जातो एज. जसं एक्झाम्पल, एखाद्या पॉन्डमध्ये 200 कार्प जातीचे फिश मागच्या वर्षी होते आणि रिप्रोडक्शन झाल्यानंतर आता त्यांची संख्या किती झाली, 800 न्यू फिशेस ॲड केले, ओके. मग आज आपण जर बघितलं की आजची करंट पॉप्युलेशन किती झाली, 1000, ओके. तर आपण म्हणजे आधी होते 200, आता झाले ते 800 अजून ॲड झाले, म्हणजे 1000 झाले एकूण. तर बर्थ रेट जो कॅल्क्युलेट करणार आपण 800/200 दॅट इज इक्वल टू 4, म्हणजेच 4 ऑफस्प्रिंग्स पर कार्प, म्हणजे एका कार्पसाठी 4 पिल्लं त्यांनी वर्षाला दिली, ओके. नाव परत नॅटॅलिटी इज ऑफ 2 टाईप्स, ॲब्सोल्यूट नॅटॅलिटी अँड रिअलाइज्ड नॅटॅलिटी. Now absolute natality is the number of births under ideal condition with no competition, abundance of resources such as food and water, etc. And realized natality is the number of births when environmental pressures come into the action, okay. Absolute natality म्हणजे आयडियल कंडिशन्समध्ये किती बर्थ झाल्या, पण या वेळेला कॉम्पिटिशन नसणार, रिसोर्स खूप चांगलं असेल, खूप असतील, म्हणजे काय, फूड खूप असेल, वॉटर खूप असेल, अशा वेळेला जे नॅटॅलिटी आहे त्याला आपण म्हणतो ॲब्सोल्यूट नॅटॅलिटी. रिअलाइज नॅटॅलिटीमध्ये इथे एन्व्हायरमेंटमधले प्रेशर कंडिशन्स येतील आणि त्यावेळेला जे नंबर ऑफ बर्थ्स होतील त्याला आपण रिअलाइज नॅटॅलिटी म्हणू. इट मस्ट बी रिमेंबर्ड दॅट ॲब्सोल्यूट नॅटॅलिटी विल बी ऑलवेज मोर दॅन द रिअलाइज्ड नॅटॅलिटी. आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की ॲब्सोल्यूट नॅटॅलिटी नेहमी जास्त असेल रिअलाइज्ड नॅटॅलिटी पेक्षा, ओके. नाव वी विल कम टू द सेकंड फॅक्टर दॅट इज द मॉर्टॅलिटी. Now mortality is the death rate of a population. Mortality rate or the death rate, it is a measure of the number of deaths in general or due to a specific cause in a particular population in proportion to the size of that population per unit of time. Mortality rate is typically expressed in deaths per 1000 individuals per year. Thus a mortality rate of 9.5 out of 1000 in a population of 1000 would mean 9.5 deaths per year in that entire population or 0.95% out of the total. मॉर्टॅलिटी म्हणजे त्या पॉप्युलेशनचा जो डेथ रेट आहे तो. मॉर्टॅलिटी रेट किंवा डेथ रेट हा असा एक मेजर आहे ज्याच्याने एका पर्टिक्युलर पॉप्युलेशनमध्ये किती नंबर ऑफ डेथ झाले, ओके, जनरल कशा किंवा एखाद्या कारणामुळे डेथ झालेली आहे. आता यांचं प्रपोर्शन त्या पॉप्युलेशनच्या साईजबरोबर त्या एका युनिट टाईमला केलं जाईल. मॉर्टॅलिटी रेट ही डेथ म्हणजे मॉर्टॅलिटी रेट जी आहे ती 1000 इंडिव्हिज्युअल्सला एका वर्षामध्ये किती लोक मेली ते म्हणजेच मॉर्टॅलिटी रेट. म्हणजे जर मॉर्टॅलिटी रेट जर आहे 9.5, ओके, म्हणजेच 1000मधून त्या पॉप्युलेशनमध्ये 9.5 डेथ झाले एका वर्षाला त्या एंटायर पॉप्युलेशनला, किंवा आपण म्हणतो 0.95%, ओके, आउट ऑफ द टोटल, ओके. परत ॲब्सोल्यूट मॉर्टॅलिटी 2 प्रकारची आहे, ॲब्सोल्यूट मॉर्टॅलिटी आणि रिअलाइज्ड मॉर्टॅलिटी. नाव द नंबर ऑफ डेथ्स अंडर द आयडियल कंडिशन विथ नो competition, abundance of resources such as food and water is called as absolute mortality, and realized mortality is the number of deaths when environmental pressures come into play. Mortality absolute mortality आहे म्हणजेच आयडियल कंडिशनमध्ये किती नंबर ऑफ डेथ झाल्या
त्यामध्ये कॉम्पिटिशन नसेल, रिसोर्सेस खूप जास्त प्रमाणात असतील, म्हणजे फूड आणि वॉटर खूप त्याचा स्कॅर्सिटी नसेल, खूप जास्त असणार, ॲबंडन्समध्ये असेल. आणि रिअलाइज मॉर्टिलिटीमध्ये नंबर ऑफ डेथ जेव्हा एन्व्हायरमेंटल प्रेशर जेव्हा असेल त्यावेळेला किती डेथ झाल्या. इट मस्ट बी रिमेंबर्ड दॅट ॲब्सोल्यूट मॉर्टॅलिटी विल बी ऑलवेज लेस दॅन रिअलाइज्ड मॉर्टॅलिटी. ओके, आता आपण लक्षात ठेवायचं की ॲब्सोल्यूट मॉर्टॅलिटी ही नेहमी ओके, डेथ रेट ही नेहमी रिअलाइज मॉर्टॅलिटीपेक्षा कमी असणार. नाव वी विल कम टू द सेक्स रेशिओ. The sex ratio of a population affects and it is reciprocally affected by birth, death, immigration rates. It is measured as the ratio of the number of the individuals of one sex to that of the other sex. The male and the female in a ratio 1:1 is generally the most common evolutionary stable strategy, that is the ESS. Sex ratio म्हणजे हा जो सेक्स रेशो आहे तो पॉप्युलेशनला एफेक्ट करतो आणि तो रेसिप्रोकली बर्थनी, डेथनी, इमिग्रेशन रेट्सनी तो एफेक्ट होतो. आता सेक्स रेशो म्हणजे नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल्स ऑफ वन सेक्स आणि नंबर ऑफ दुसरा जो सेक्स आहे त्याच्यामध्ये जे नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल्स आहेत याचा रेशो पकडला जातो. म्हणजे नंबर ऑफ रेशिओ ऑफ द फिमेल्स टू द number of individuals, that is female individuals to the upon the number of the male individuals. ओके, आणि जर 1:1 जो रेशो आहे हा म्हणजे मेल आणि फिमेलचा रेशो 1:1 जो येतो हा जो आहे तो मोस्ट कॉमन इव्हॉल्युशनरी स्टेबल स्ट्रॅटेजी आहे, ESS. नाव यू हॅव टू tell us, you have to find the answers. What can be the cause of the deviation from 1:1 sex ratio in natural habitat, and find out the sex ratio of the Indian population and the state of the Maharashtra. Then what are the reasons behind the deviation of the sex ratio among Indian population. So with this we will stop here.